नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या ग्रेट महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। नमस्कार, मी अरविंद यशवंत पाटील तुमच्या प्रत्येक पशुपालकांच्या समोर पुन्हा एक चांगला व्हिडिओ घेऊन मी तुमच्या समोर येत आहे। ह्या पशुपालनाविषयी थोडीशी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवायची माझी इच्छा झाली। तर नमस्कार, आज चर्चेचा विषय आहे की दुग्ध व्यवसायाची सध्याची स्थिती आज काय। आज जर बघितलं तर आज भौगोलिक परिस्थिती प्रत्येक म्हणजे जिल्ह्याची किंवा प्रत्येक तालुक्याची प्रत्येक राज्याची बघितली तर अतिशय म्हणजे बिकट अवस्था आहे। आज पाऊस बघायचा झालं तर पाऊस सगळीकडं खूप कोसळत आहे, त्यामुळे जनावरांच्या गोठ्यामध्ये खूप अडचणी येत आहेत। आता याच्यामध्ये ह्या दुग्ध व्यवसाय करत असताना नेमकं कुठल्या कारणांना म्हणजे आपल्या आज पशुपालकांना तोंड द्यायची वेळ आली। एक तर दुधाला दर नाहीत, 2 नंबरला पशुखाद्याची भरमसाठ दुष्काळ परिस्थितीमुळे दर वाढलेला आहे। रॉ मटेरियल म्हणजे कमी मिळायला लागले, त्याच्यामुळं हे रेट वाढलेले आहेत। त्याच्याही पुढं जाऊन सांगायचं झालं तर अतिपावसामुळं चाऱ्याची सुद्धा खूप टंचाई आज भासत आहे। आता ह्या सगळ्या विषयामध्ये दुग्ध व्यवसाय परवडत नाही अशी परिस्थिती आपल्याकडं आता आज निर्माण झालेली आहे। पण दुग्ध व्यवसाय करत असताना आज पशुपालकांची जी मानसिकता आहे ही मानसिकता आपल्याला पहिल्यांदा सुधारायला पाहिजे। आता याच्यामध्ये नेमकं काय बघायला पाहिजे तर दुग्ध व्यवसाय परवडतो किंवा नाही परवडतो हा खूप म्हणजे संशोधनाचा विषय आहे। आता प्रत्येक शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर कुठले चित्र आहेत तर आज दुधाचा धंदा परवडत नाही। आज 10 लोकांना जर विचारलं तर प्रत्येक जर शेतकरी सांगत असतो की बाबा दुधाचा व्यवसाय आपल्याला आज परवडत नाही। तर मंडळी, मला त्यांना हे सांगायचं आहे की दुग्ध व्यवसाय नक्की परवडतो, पण त्याच्यासाठी तुमच्याकडे बारकावे असायला पाहिजेत। याच्यामध्ये गोठ्याचं व्यवस्थापन अतिशय सुंदर असायला पाहिजे, त्याचबरोबर जनावरांच्या गोठ्याचं बांधकाम कमी पैशातलं असायला पाहिजे, जातिवंत जनावरांची तुमच्याकडे निवड करण्याचं तुमच्याकडे कौशल्य असायला पाहिजे, त्या शेतकऱ्याला आज दूध काढता आलं पाहिजे किंवा मिल्किंग मशीन चालवण्यासाठी सुद्धा त्याला थोडंसं नॉलेज असायला पाहिजे। त्याच्याही बरोबर पुढं सांगायला झालं तर जनावरांची निवड कशी करायची ह्याच्यामध्ये तो तरबेज असायला पाहिजे। त्याच्याहीपेक्षा पुढं जाऊन सांगायला झालं तर वैरणीचं नियोजन त्याच्याकडे खूप चांगल्या पद्धतीचं असायला पाहिजे। गोठ्यामध्ये जे काय जनावर तुम्ही जातिवंत म्हणजे सांभाळला किंवा संगोपन करायला लागला आहे त्या जनावराला सुद्धा जातिवंत जनावराला चांगला पौष्टिक चारा, ज्याला आपण संतुलित आहार म्हणतो, तर अशा पद्धतीचा आहारसुद्धा तुम्हाला तयार करता आला पाहिजे। यासाठी नवीन बहुवर्षीय वैरणे आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये नेपियर, त्याच्यामध्ये सांगायला झालं तर त्या नेपियरमध्ये बायोप्टेन, DHN6, त्याच्यापेक्षा सांगायचं झालं तर न्यूट्रीफीड असेल किंवा इतर चारा आहे, बाजरा आहे, खूप चांगल्या संकल्पना आलेल्या आहेत। त्याही विषयामध्ये तुम्हाला नॉलेज असायला पाहिजे। वाळलेला चारा, आता पाऊस चांगला पडला आहे, ह्यावेळेला गहू चांगला पिकल, ज्वारी चांगली पिकल, त्यामध्ये वाळलेल्या चाऱ्याचं सुद्धा नियोजन व्यवस्थापन तुम्हाला चांगलं करता आलं पाहिजे। त्याच्यापेक्षा चांगलं सांगायला झालं तर मुक्त गोठ्याच्या संकल्पना, 24 तास पाण्याची सोय असायला पाहिजे तुमच्या गोठ्यामध्ये। चारा पोट भरून त्या जनावराला वजनाच्या 3% तुम्हाला ते समजलं पाहिजे, त्याही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत। वासरू संगोपन, तुमच्या एकदा गोठ्यामध्ये जनावर विकत आणला तर परत सारखे विकत आणू नका। तुमच्या गोठ्यामध्ये जातिवंत जनावरांची पैदास कशी होईल यासाठी चांगल्या उच्च प्रतीचं सिमेंट तुम्ही चांगलं खरेदी करून किंवा डॉक्टरांच्याकडनं घेऊन चांगल्या जातिवंत जनावरांची पैदास तुमच्या गोठ्यामध्ये झाली पाहिजे। सगळ्यात महत्त्वाचं, दूध काढायला स्वच्छ दुधाची निर्मितीसुद्धा फार महत्त्वाचा विषय आहे। तुम्ही दूध काढत असताना गोठा स्वच्छ असला पाहिजे, जनावर स्वच्छ असलं पाहिजे, दूध काढणारी व्यक्ती स्वच्छ असली पाहिजे, भांडी स्वच्छ असली पाहिजेत। म्हणजे एकंदरीत बघायला झालं तर दुधाच्या व्यवसायामध्ये खूप स्वच्छता त्या पद्धतीनं तुम्हाला ती करावी लागणार आहे। त्याच्यापेक्षा पुढं त्या जनावराच्या नोंदी फार आवश्यक आहेत। तुमच्या गोठ्यातल्या जनावराच्या प्रत्येक जनावर, आज एखादं जनावर जरी तुमच्या गोठ्यामध्ये असलं तर 2-4 जनावर असली तर त्याचा रेकॉर्ड तुमच्याकडे असला पाहिजे। ते कधी व्यालं, कधी गावाने गेलं, कुठला वळू भरवला आहे, त्याला जंताचं औषध कुठलं दिलं आहे, लसीकरण कुठलं दिलं, अशा प्रकारे तुम्हाला त्याच्या नोंदीसुद्धा ठेवण्यासाठी तुम्ही त्यात म्हणजे तुम्ही हुशार पाहिजे, मला एवढं सांगायचं त्याच्यामधनं। सगळ्यात महत्त्वाचं, गोठ्याचं व्यवस्थापन करत असताना तुमच्या गोठ्यातले बारकावे, प्रत्येक जनावर, आता जनावरांच्या तुम्हाला सांगायला झालं तर 5 प्रकारच्या भाषा आहेत, म्हणजे ओळखणं म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, आजारी गाय, दुःखी गाय, आनंदी गाय किंवा म्हैस,
त्याचबरोबर पोटात आजार असणारी गाय, म्हणजे थोडंसं आतल्या बाजूला जर काय तेल आजार असेल तर ती लगेच ओळखता येते. म्हणजे गाईचे स्वभावसुद्धा ओळखता आले पाहिजेत, म्हशीचे स्वभाव ओळखता आले पाहिजेत. तर अशा पद्धतीचं तुमचं ते गोठ्यामधलं नियोजन आहे. आणि हे सगळं तुम्हाला शिकण्यासाठी आमच्या YT पाटील डेअरी फार्मच्या इकडं तुम्हाला ट्रेनिंगला 3 दिवसाचं निवासी ट्रेनिंग असतं. तुम्ही जरूर ट्रेनिंगसाठी या. धन्यवाद. नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या ग्रेट महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.